नमस्कार, मी आता तुम्हाला शिंगाला मच्छीचं कालवण कसं करायचं ते दाखवते। ते बघा, हे शिंगाल्याचा वेगळा प्रकार आहे। याला आम्ही नेवाल असं म्हणतो। तर याचं आपण कालवण करून घेऊया। पहिल्यांदा आपण साफ करून घेऊया। आता साफ कसं करायचं ते बघूया। अंडी हे बघा, साफ करून घेतलंय। आता त्यासाठी साहित्य बघा। हे बघा, एक चिमणं कापून घेतलंय। त्याच्यातून ही अंडी निघाल्यात। कधी निघतात तर कधी निघत नाही। हे तेल घेतलंय, चिंचेचा घोल घेतलाय, 2 चमचे कोली मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, चवीनुसार मीठ। वाटण करण्यासाठी ही कोथिंबीर घेतली मुठभर, 2-3 मिरच्या, आलं, लसूण। चला आपण सुरुवात करूया। आता या लसूण आणि आलं, कोथिंबीर, मिरच्या याचं वाटण करून घेऊया। हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं। गॅस पेटवलाय, आता तेल टाकलंय। त्याच्यामध्ये तेल आपलं तापवून घेऊया। तेल आपलं गरम झालंय, आता त्याच्यामध्ये वाटण टाकते। आता थोडंसं परतवून घेऊया। वाटण आपलं परतवून घेतलंय। आता त्याच्यामध्ये मसाले टाकते। हळद, कोली मसाला। आता मिक्स करून घेऊया। आता एखाद मिनिटभर आपण मसाला तेलामध्ये शिजवून घेऊया। 1 मिनिट झालंय मसाला शिजवून। आता त्याच्यामध्ये चिंचेचा घोल टाकते। मिक्स करून घेते। आता पाणी टाकते। तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढा तुम्ही पाणी टाका। आता आपण या मसाल्याला उकळी काढून घेऊया। हे बघा, मसाल्याला आपले उकळी आली। आता मीठ टाकते, गरम मसाला, आता मच्छी टाकते।
आता मच्छी टाकून झाली. आपण 10 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. 10 मिनिटं झाली. आता झाकण काढते. हे बघा कालवण आपलं शिजून झालं. शिंगाल्याचं कालवण आपलं तयार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.